आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. फेसबुकवर जातीवाचक अश्लील शिवीगाळ प्रकरणी गिरीश फोंडे याची अनोळखी विरुद्ध तक्रार. फेसबुकवर जातीवाचक व अश्लील शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी अज्ञाताविरोधात शिरोली MIDC पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. याबाबत दारूबंदी चळवळीचे कार्यकर्ते गिरीश फोंडे यांनी फिर्याद दिली आहे. गिरीश फोंडे बिहारमध्ये भाकपचे उमेदवार कन्हैया कुमार यांच्या प्रचारासाठी गेले होते. त्यावेळी 20 एप्रिल व 15 एप्रिलला शेतकरी संघटनेचे उमेदवार खासदार राजू शेट्टी यांची पुलाची शिरोलीतील प्रचारसभेत भाजप व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या धोरणाविरोधात भाषण केलं होतं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली होती. अशीच टीका बिहारमध्ये मोदी यांच्यावर केली होती. 20 एप्रिलला MMJ फेसबुक अकाउंटवरून फोंडे यांच्या अकाउंटवर फोंडे यांच्यासह खासदार राजू शेट्टी, प्रकाश आंबेडकर व इतर आंबेडकर विचारी व्यक्तींना गोविंदराव पानसरे यांच्याप्रमाणे जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी फोंडे यांनी पोलीस अधीक्षक डॉ अभिनव देशमुख यांच्याकडे तक्रार केली होती. त्यांनी हे प्रकरण सायबर सेलकडे वर्ग केलं होतं. फोंडे शिरोली MIDC ठाण्याच्या हद्दीत राहत असल्याने शिरोली पोलिसांना फिर्याद दाखल करून घेण्याची सूचना दिली होती. फिर्याद शिरोली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे करीत आहेत. मानकर न्यूजसाठी शिरोलीहून कुबेर हंकारे.